नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक हे सरणींतू आजी कोंकणी भाषा साहिती अब्दुल रहीम इर्शाद हांगेले वळख दितस. नवायती समुदाय सावनु साहित्य आणि पत्रिकोद्यम क्षेत्राक खूब देणगी दिवन ख्याती पाविलो नवायती कोंकणी कवी अब्दुल रहीम इर्शाद इंग्लिश, उर्दू, हिंदी आणि कोंकणी भाषेंत त्यांनी खूब साहित्य रचयला. तांकां 11 भास कळीत आसून एक बहुभाषा विद्वांस जावन आशिल्ले. अब्दुल रहीम इर्शाद 15 मे 1931 इसवेंत उत्तर कन्नड जिल्हा भटकळांतू जल्मले. बापय एस.एम. सईद मोहम्मद. तांगेले प्राथमिक शिक्षण मुंबई, कॅलिकट आणि सांत लुईस कॉलेज मंगळूरांतू जाल्ले. उपरांत केंद्रीय सिनियर आणि हायर कोर्स मद्रास आणि कोयमुतरांतू केले. पत्रिकोद्यमांतू स्नातकोत्तर डिप्लोमा पदवी मुंबईचे भारतीय विद्याभवनांतू जोडले. तशेंच राजेंद्र प्रसाद कॉलेजा सावन जाहिरात आणि प्रिंटिंगांतू तरबेत घेतली. अब्दुल रहीम इर्शादान आपले 10 वर्स वयांतू पत्रिकोद्यम वावर सुरू केले. हात बरपान केरळाचे कॅलिकटांतू अल नवायत म्हळेले वणत पत्र त्यांनी आस केले. मंगळूरांतू ऑडियन्स म्हळेले हात बरपाचे पत्र आणि तानझीम म्हळेले उर्दू पत्र हात बरपान काढून वितरण करतले. आपले 15 वर्स प्रायरी त्यांनी मंगळूरा सावन दी मेसेज म्हळेले इंग्लिश पत्र वर्साक 4 अंक मागीर क्रमेण पाक्षिक पत्र जावन छापून प्रगट करतले. नक्षे नवायत पत्राचो संपादक आणि प्रकाशकय जावन आशिल्ले. आल्फा, मुंबई कॉलिंग, टाइड, मार्च ऑफ द नेशन, इन्क्विलाब, हिंदुस्तान इत्यादी पत्रिकेचो बातमीदार आणि लेखन प्रकट करतले. अब्दुल रहीम इर्शादान उर्दू, हिंदी, इंग्लिश आणि कोंकणी भाषेंतू कविता रचयल्यात. उर्दू भाषेंतू इर्शाद, हिंदी आणि कोंकणींतू दास रहीम आणि इंग्लिशांतू ऑर्फज लिखणे नावान त्यांनी बरयतले. विश्व कोंकणी संमेलन मंगळूरांतू घडिल्ले वेळार स्वागत गीत रचन केलेले ख्याती तांकां फावो जाता. पाल्ले सकान नवायती भाषेन, उर्दू भाषेन जज्बात, हिंदी भाषेन ईर्षांजली, इंग्लिश भाषेन इव्हनिंग क्लाउड्स त्यांनी प्रकट केलेले कविता संकलन. नवायती जानपद गीता, भैटो, लग्ना गीता, फर्ना गीत, नवायती बाळगीता त्यांनी संग्रह केला. विदेशांतू मुशायरा कार्यक्रम प्रस्तुत केला. मुंबईंत प्रिंटोरियम आणि स्टाको प्रेस आणि ॲडलिंक्स जाहिरात कंपनी स्थापन केला. मुंबईंतू रोमिका आणि मैक्रोना लेदर इंडस्ट्रीज स्थापन करून बाटा आणि करोना कंपनीक कच्चा माल वितरण करतले. भटकळांतू एस ट्रॅव्हलदाम म्हळेले ट्रॅव्हलिंग एजन्सी स्थापन केला. अब्दुल रहीम इर्शाद नवायती अकाडेमीचो स्थापक जावन आशिल्ले. मुंबई महानगराचो विशेष एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट जावन 4 वर्स वावर केला. मुंबईंतू भटकळ मुस्लिम जमातेचो अध्यक्ष जावन 4 वर्स वावर केला. मुंबईंतू कोंकणी भाषा प्रचार मंदिराचो उपाध्यक्ष जावन आशिल्ले. अंजुमान संस्थेचो कार्यकारी समितीचो सांदो आशिल्ले. भटकळ शाखेचे रेड क्रॉस संस्थेचो उपाध्यक्ष जावन आशिल्ले. बहुभाषा कवी, पत्रिकोद्यमी, व्यापारी, नवायती भास आणि संस्कृतीचे वाडावळीक खूब देणगी दिलेले अब्दुल रहीम इर्शाद 28 ऑक्टोबर 1996 इसवींतू देवादीन जाल्ले. विश्व कोंकणी केंद्र
आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन कोंकणी भाषा कवी अब्दुल रहीम इर्शाद हांगेले आठव करता ती नमस्कार.